नमस्कार, मी मनीषा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आईच्या रेसिपी। आज आपण बनवणार आहे तव्यावरची खुसखुशीत अशी आळूची वडी। आपण ह्या वड्या न शिजवता व पाण्यामध्ये न वाफवता बनवणार आहे। आळूची पानं मी माझ्या अंगणामध्येच लावलेली आहेत। सर्वप्रथम आपण पाणी घेऊया, त्यांना स्वच्छ धुवून घेऊया व त्यानंतर ती पाने हलक्या हाताने लाटून घेऊया। खास करून कोवळी पानं, कारण ती फाटण्याची शक्यता असते। यासाठी आपल्याला लागणारे साहित्य बघूया। थोडेसे अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, थोडेसे तीळ, हळद, हिंग, चवीनुसार मीठ, लिंबू आणि हरभऱ्याच्या डाळीचे पीठ म्हणजे चण्याचे पीठ, या गोष्टींची आवश्यकता आपल्याला लागणार आहे। बघूया त्याची कृती। यानंतर अद्रक, लसूण, मिरची आणि मीठ मिक्सरमध्ये जाडसर करून घ्यायचं आहे। त्यानंतर ते जाडसर मिश्रण आपण पिठामध्ये टाकणार आहोत। त्यामध्येच मी तीळ टाकणार आहे, हळद, हिंग व थोडंसं पाणी घालून सर्व एकत्रित मिक्स करायचं। मिश्रण एकजीव झाल्यावर त्यामध्ये लिंबू पिळायचा। लिंबू आपण का पिळतो, कारण ती पानं कधी कधी घशामध्ये पण खवखव करतात, म्हणून पिळायचं असतो। पुन्हा थोडं मिक्स करून घेऊया छान, आणि नंतर हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने किंवा आपल्याला जमेल तसं आपल्या हाताच्या साहाय्याने आळूंच्या पानावर व्यवस्थित लावून घ्यायचं। पानं एकावर एक ठेवून मिश्रण लावत जायचं। एकावर एक ठेवल्यानंतर छान रोल तयार करून घ्यायचा। आणि त्यानंतर लोखंडाच्या तव्यावर थोडंसं तेल टाकायचं, ते पसरवून घ्यायचं। तेल गरम झाल्यानंतर आपण बनवलेली वडी त्यात ठेवायची। झाकण ठेवून 2-2 मिनिटांनी ती पलटी करत राहायचं। असे 3 ते 4 वेळा करायचं। आळू वडी व्यवस्थित शिजलेली चेक करण्यासाठी आपण काट्याचा चमचा मधोमध घालूया। चमचा जर पीठ न चिकटता वरती आला स्वच्छ, तर समजायचं वडी तयार आहे। त्यानंतर वडी थंड होण्यासाठी काढून ठेवूया। थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे काप करूया व तव्यावर फ्राय करून घ्यायचे। त्यानंतर 5 मिनिटांनी आळूची वडी पूर्णपणे तयार होते। अशी सुंदर आणि चविष्ट आळूची वडी आपल्यासाठी तयार आहे। कशी वाटली नक्की कळवा। धन्यवाद।